पी क्युरिओसिटी चॅनल. माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपण मागे झटपट स्क्वेअर कशी तयार करायचे, झटपट 1 ते 1000 पर्यंतची पाढे कशी तयार करायचे याचे व्हिडिओ पाहिले होते. त्या संदर्भातील लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. नक्कीच त्यावरून तुम्ही ते व्हिडिओ पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलच्या माध्यमातून मी असाच आज घातांकाचे नियम म्हणजेच लॉ ऑफ इंडायसेस घेऊन आलेलो आहे. या लॉ ऑफ इंडायसेसचे निश्चितपणे तुम्हाला मदत होईल. पूर्ण व्हिडिओ पहा, त्यामधून तुम्हाला नक्कीच हे घातांकाचे नियम समजतील. चला तर मग पाहूयात घातांकाचे नियम, लॉ ऑफ इंडायसेस. प्रथमतः लॉ ऑफ इंडायसेस पाहत असताना जे घातांक आहे त्या घातांकित संख्येचे वाचन कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. उदाहरणार्थ पाहूयात, एच्या डोक्यावरती यम आहे, म्हणजेच ए हा बेस आहे आणि यम हा घात आहे आणि त्यावरूनच त्याचं वाचन करायचं झालं तर त्याचं वाचन करताना एचा यमवा घात असं याचं वाचन करतात. त्यालाच ए रेस टू यम असे म्हणतात किंवा ए पॉवर इज यम. म्हणजेच ए हा बेस असेल आणि यम हा इंडेक्स असेल तर ए रेस टू यम, एचा यमवा घात असं या घातांकित संख्येचं वाचन करतात. आता या घातांकित संख्येच्या माध्यमातून आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार कशा पद्धतीने करणार आहोत त्याचे काही रूल्स दिलेले आहेत. हे जर रूल्स तुम्ही जर फॉलो केले तर निश्चितपणे त्यावरील कोणत्याही पद्धतीची उदाहरणं असतील तर निश्चितपणे तुम्हाला जमणार आहेत. तर मी याच्यामध्ये 10 रूल्स दिलेले आहेत, त्या रूल्स तुम्ही पहा. चला तर मग आपण पहिला रूल्स पाहूयात. पहिला दिलेला आहे मित्रांनो, एचा यमवा घात गुणिले एचा यनवा घात. म्हणजेच काय करायचं आहे तर ए यम अधिक यन, म्हणजेच जो पाया आहे त्या पायांचा जर गुणाकार असेल, मल्टिफिकेशन असेल तर त्याचा जो इंडेक्स आहे, घात आहे, त्या घातांची बेरीज करायची असते. म्हणजे तुमचं उत्तर येणार एचा यम प्लस यन, एचा यम अधिक यन. आपण हेच नियम एका उदाहरणाच्या माध्यमातून पाहूयात. उदाहरणार्थ 5चा तिसरा घात असेल गुणिले 5चा दुसरा घात असेल तर 5 3 अधिक 2 बरोबर 5चा 5वा घात. म्हणजेच याचं वाचन आपण करणार 5 रेस टू 5. म्हणजेच गुणाकार असेल तर त्याच्यावरील घातांची, इंडेक्सची ही बेरीज होत असते. हा झाला आपला पहिला रूल्स. त्याच पद्धतीने डिवायडेशन, भागिले, भागाकार याचा देखील रूल्स आहेत. पाहूयात दुसरा रूल्स, ए रेस टू यम डिवायडेड बाय ए रेस टू यन. म्हणजेच इथं भागिले आहेत, या भागिले जर असेल, भागाकार असेल तर त्याच्या घातांची इथं वजाबाकी करायची आहेत. म्हणजेच ए रेस टू यम मायनस यन. ह्या नियमानुसार आता आपण उदाहरण पाहूयात. उदाहरणार्थ 4 रेस टू 5 डिवायडेड बाय 4 रेस टू 2. 4 रेस टू 5 मायनस 2 म्हणजेच 4 5 मायनस 2 म्हणजे 3. 5 वजा 2 म्हणजे 4चा तिसरा घात. या पद्धतीने गुणाकार आणि भागाकार, मल्टिफिकेशन अँड डिवायडेशनचे अगदी सोपे जे आहेत रूल्स आहेत. तुम्ही त्या उदाहरणाचा सराव करा. पाहूयात आता तिसरं उदाहरण. आता या तिसऱ्या उदाहरणामध्ये काय आहेत, कोणती संख्या असेल, बेसला असेल, पायाला असेल आणि तिचा जर पहिला घात असेल तर त्याचं उत्तर ही तीच संख्या येत असते. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर 6चा पहिला घात बरोबर 6. 6 रेस टू 1 इज इक्वल टू 6. बऱ्याच वेळा तुम्हाला ऑप्शनमध्ये असे क्वेश्चन्स विचारल्या जात असतात. पुढचा रूल्स, ए रेस टू 0 इज इक्वल टू 1. म्हणजेच 7 रेस टू 0 इज इक्वल टू 1. म्हणजे प्रत्येक संख्येचा शून्यावा घात किती असतो तर 1 असतो. हे जे 2 रूल्स आहेत, हे 2 रूल्स तुम्हाला बऱ्याच वेळा फिल इन द ब्लँक्समध्ये विचारत असतात. पुढचा रूल्स आहे एचा मायनस यमवा घात, मायनस यम, ए रेस टू मायनस यम असे असेल तर त्याचा 1 अपॉन ए रेस टू यम म्हणजे 1 एचा यमवा घात जो आहे हा छेदस्थानी जातो, डिनॉमिनेटर्सला जात असतो. उदाहरण पाहूयात.
ए जे आहेत ह्या एच्या ठिकाणी आपण एक संख्या घेऊयात 3 - 4 इज इक्वल टू 1/3 + 4. म्हणजे जी मायनस संख्या आहे ती प्लस होते, छेदस्थानी फक्त त्याचा अंक जात असतो. तर असा जो आहे हा 5वा रूल्स होता. 6वा रूल्स पाहूया. इन ब्रॅकेट कंसामध्ये ए इंटू बी रेस टू यम म्हणजे ए गुणिले बी चा यमवा घात असेल तर तो ए जो आहे हा एचा यमवा घात गुणिले बीचा यमवा घात होत असतो. उदाहरण झालं तर 3 गुणिले 5 त्याचा दुसरा घात असेल तर 3चा दुसरा घात गुणिले 5चा दुसरा घात. या पद्धतीने त्यांचा गुणाकार करायचा असतो, मल्टिफिकेशन करायचं असतं. हा होता आपला 6वा रूल्स. अतिशय सोपा रूल्स आहेत, याची तुम्ही सराव करत चला. पाहूयात आता 7वा रूल्स. a/b रेस टू यम. a/b रेस टू यम म्हणजे a/bचा यमवा घात असेल तर काय करायचं आहे, तर त्यांना जे ब्रॅकेट आहे ते ब्रॅकेट निघून जातं आणि एचा यमवा घात छेद बीचा यमवा घात या पद्धतीने त्यांची मांडणी होत असते. उदाहरण घेऊयात. 3/5 रेस टू यम इज इक्वल टू 3 रेस टू 5. इथे 4 घेऊयात, इथे 4 घेऊयात. 3 रेस टू 4 अँड 5 रेस टू 4. या पद्धतीने जो आहे इंडेक्स जो आहे हा इंडेक्स दोघांचा आपण सेपरेट पद्धतीने मांडत होता. हा होता आपला 7वा रूल्स. पाहूयात आता 8वा रूल्स. ए रेस टू यम ब्रॅकेट कंप्लीट इंटू यन असेल तर काय करायचं आहे, तर ए रेस टू यम इंटू यन जे घात आहेत, जे इंडेक्स आहेत त्यांचं मल्टिफिकेशन होत असतं, गुणाकार होत असतो. उदाहरण घ्यायचं झालं तर 3 रेस टू 2 इंटू 5. 3 रेस टू 2 इंटू 5 इज इक्वल टू 3 रेस टू 5 इंटू 2 10. 3 रेस टू 10 3चा 10वा घात. हा होता आपला 8वा नियम. या पद्धतीने उदाहरणं आहेत. पुढचा देखील अतिशय सोपा रूल्स आहेत. a/b रेस टू यम म्हणजे ब्रॅकेटचा मायनस जर इंडेक्स असेल, घात असेल तर काय करायचं आहे, अगदी सोपं आहे. हा जो फ्रॅक्शन दिलेला आहे हा फ्रॅक्शन फक्त काय करायचं आहे, ऑपोजिट करायचं आहे. b/a रेस टू यम. एक्झाम्पल घ्यायचं झालं 2/3 ब्रॅकेट रेस टू 3 असेल तर 3 रेस टू 2 इथे मायनस असेल तर इथे प्लस होणार आहे आणि ह्या पद्धतीने त्यांची मांडणी होणार. तर हा होता 9वा रूल्स. तसंच पाहूयात आता 10वा रूल्स. रूट ए इज इक्वल टू असेल म्हणजेच वर्गमुळात ए असेल तर काय करायचं आहे, वर्गमुळात ए असेल तर जो बेस दिलेला आहे तो बेस इथं घ्यायचा आहे आणि जे रूट्स आहे वर्गमूळ आहे ती वर्गमूळ निघून जातं आणि इथं 1/2 1/2 या पद्धतीने मांडणी होती. ए रेस टू 1/2 या पद्धतीने मांडणी होती. एक एक्झाम्पल घेऊया. 7√7 इज इक्वल टू 7 1/2. तर ही जी आहेत ही 10 घातांकाचे रूल्स तुम्हाला दिलेले आहेत. हे घातांकाचे 10 रूल्स जर तुम्ही फॉलो केलेत तर तुम्हाला निश्चितपणे लॉ ऑफ इंडायसेस समजेल. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.